दंडवत प्रणाम। भगवान श्री चक्रधर स्वामी पूर्वार्ध काळामध्ये काकरखेडा संभू या गावाला आलेले आहे। येथे स्वामींचे वस्तीस्थान पूजा आरोहणास्थान आहे। स्वामींच्या समवेत भक्त बाईसा चांगदेव असे भक्त होते। येथून स्वामी रिद्धीपूरकडे गेलेले आहेत आणि जाताना आष्टीवरून गेलेले आहेत। हा स्वामींचा काळ असा आहे। इथे त्यावेळेला एक शंकराचं मंदिर होतं आणि त्या शंकराच्या मंदिरामध्ये स्वामींचं चौकी आसन झालेलं आहे, वस्ती झालेली आहे आणि म्हणून या गावाचं नाव शंभू असं पडलेलं आहे। शंकराला शंभू म्हणतात आणि म्हणून हे गाव आहे काकरखेडा शंभू। त्या मंदिरामध्ये स्वामी गेले आणि ती भूमी पावन केली आहे दंडो।